आता आपण ताईने जे आपल्याला रेसिपी पाठवली आहे, व्हिडिओ पाठवलाय, ते आपण एकत्र पाहू. ते काय बनवते आणि कसं बनवते ते तुम्ही सुद्धा बघून घ्या. आणि कशासाठी बनवते ते सुद्धा बघा. 3, 2, 1 स्टार्ट. हे काय घेतलंय तिने? कलिंगड नाही, हा? 1 कप पपैया. पपया घेतलाय. हा, पिकलेला पपैया 1 कप. पाव कप तेल. तेल पाव कप पाव कप. आपल्या मिक्सर. हे दुसरी वस्तू. त्याच्यामध्ये ओतला मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि त्याच्यातच पाव कप दूध. तिसरी वस्तू पाव कप दूध. हे बॉईल केलेलं दूध का कच्चा दूध आहे? बॉईल केलेला. आणि त्यात पावणा कप साखर. 1 कपला पाव कप कमी म्हणजे पावणा कप साखर. ही झाली चौथी वस्तू. सगळं मिश्रण मिक्सरला. आणि हे झाला रायता. झाला. रेसिपी रेडी आहे. इकडे आपला वाटका घ्या, चमचा घ्या आणि आता टेस्ट करायला लागा. बरोबर? नाही, पिक्चर अभी बाकी है. रवा. हे काय बनवते? 1 कप रवा टाकलाय तिने. 1 कप रवा टाकलाय. रवा चांगला मिक्स करून घ्यायचा आपल्याला. चांगला मिक्स झालेला आपला रवा. आणि हे मिश्रण आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. अर्धा तास झाकून ठेवला. आता इकडे आपला अर्धा तास झालेला आहे. तिने उघडलेला आहे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर. दोन्ही वस्तू ती टाकते. हे पण पाव चमचा. बेकिंग सोडा पाव चमचा, बेकिंग पावडर पाव चमचा आणि हे व्हॅनिला एसेन्स अर्धा चमचा. आता हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे काय दिसते तुला सांग? बेकिंग सोडा पडला, बेकिंग पावडर टाकले म्हणजे केक बनवते. रवा टाकला म्हणजे केक झाला. असंच मी अशाच प्रकारे मँगोचा केक बनवला होता. तुटी फ्रुटी जी आपण कशाने बनवतो? कलिंगडची सालानी. कलिंगडच्या सालानी बनवतो आपण तुटी फ्रुटी. आता इकडे तिने भांड्याला घी लावून घेतलेला आहे, म्हणजे क्लॅरिफाईड बटर, साजूक तूप लावून घेतलेला आहे. तेल पण लावू शकतो आपण. तेल पण लावू शकतो, पीठ लावू शकतो म्हणजे ते खाली कसं आपलं बॅटर चिटकणार नाही. आता बॅटर टाकलेलं आहे. आता ह्याला ओव्हन तुम्ही प्रीहीट करू शकता 5 मिनिट्स. तर ओव्हन मध्ये ठेवणार. ऑब्विसली हा जसा आपण त्यावेळी 30 मिनिटासाठी आपण मँगो ठेवला होता, मँगो केक, हा सुद्धा 30 मिनिटासाठी आपण ठेवणार आहे. 10, 15 हे 30 मिनिटाचा टायमर. दरवाजा बंद. आणि हे परत कशाला घेतलाय? परत 1 कप तिने पपया घेतलेला आहे. म्हणजे पहिला 1 कप घेतलेला आहे आणि हा वेगळा 1 कप घेतलेला आहे. आता केक बनवलं तर क्रीम बनवणार ना, है ना? ते चालण घेतली आहे बघा. आणि खाली तवा आहे. चालणीवरती पूर्ण चाळून घेते, त्याला गाळून घेते, है ना? तू बघितलेलं आहे म्हणून तुला समजतंय. हो. आणि पण हे चालून का घ्यायचं असं सांग जरा. म्हणजे गुटल्या असतात ना त्याच्यामध्ये. आपण जर क्रीम बनवतो तर क्रीम कशी एकदम त्यात काही असे दाणे असतात ना, म्हणून गाळून घ्यायचा. सगळं गाळून घेतलेलं खाली. आता गॅस पेटवलाय आणि हाय फ्लेम वर आहे. गॅस एकदम फास्ट ठेवलाय तिने. बोलते क्रीम बनवते वाटतं. क्रीम आटलं ना, पाणी त्यातलं सर्व आटायला लागलं. पाणी आटलं सगळं. साखर टाकली. साखर आहे. बघा ताई कशी टटाफटा करते आहे. टोटल अर्धा कप साखर टाकली. म्हणजे 1 कप पपया, अर्धा कप साखर टाकली आहे आणि ती अर्धा लिंबू ज्यूस टाकते. म्हणजे हे बनवण्यासाठी ती क्रीम बनवते, मग लिंबू कशाला टाकलाय? कारण आपण चुकीचा गॅस केलाय. कारण क्रीम नाही बनवते ती. आता ते थोडा वेळ आता काय बनवते, थोडं जर आटू दे. आता ह्याला किती मिनिटं लागत असेल? 15-20 मिनिटं लागतच असतील ना गॅसवरती. ते पपयाचा बेस, पपयाचा केक, पपयाचा, त्याच्यावरती जे काय बनणार आहे. आता जॅम झाला. मग तिने ती जॅम बनवली. मला वाटलं जॅम बनवणं एवढं कठीण असतं का? पपयाचा जॅम बनवायचा. आपल्याला साखर, 1 कप पपया, अर्धा कप साखर आणि अर्धा लिंबूचा ज्यूस, त्याला मिक्स करून असं केलं की आपलं जॅम पण बनतं. आणि आपला तिने केक भांड्यासाठी तसाच ठेवलेला आहे. आणि आपला जॅम सुद्धा रेडी झाला. म्हणजे पपयाच्या केक वरती रवा टाकून पपयाचा केक बनवला, त्यावरती पपयाचा जॅम लावला तिने. मस्त जाम केक.
आता ती लावते ना त्या कानातलं मला दे, त्या साईडच्या कानातलं मला दे, त्या साईडचं. तू हे कानातलं पकडून ठेव, पडायला नको देऊ. हा. ते लावते जर मध्ये अजून. हा, आता तिने बघ काय केलं, बदाम लावली आहेत ना? बदाम कापली आहेत, पण तिचा तो ब्लॅक हिस्सा आहे तो हा. खाली ठेवलाय आणि खाली व्हाईट हिस्सा ठेवलाय, तिने white. वरती लावलाय. लास्ट टाइम त्यांनी बिस्किटाच्या ह्याचा फुल बनवून दाखवलेला होता ना, फ्लावर्स. हा. आपण असं सुद्धा ठेवू शकतो. आणि हे किती बघ डार्क, जर कोणता बेस केक डार्क असेल ना त्याच्यावरती हे व्हाईट लावून की उठून दिसतंय बघ ते बदाम है ना. आणि मध्ये हा. पिस्तात लावले. हॅपी बर्थडे टू कोणाचा बर्थडे आहे? हॅपी बर्थडे टू यू. हॅपी सिंगर कोण आहे पाटील? Happy birthday, पप्पू. पप्पू, हॅपी बर्थडे पप्पू. हॅपी बर्थडे टू यू. वाव, हे आपले कसे असे केक मला खूप आवडतात, ज्याला घास नाही लागत ना, जे नरम असतात ना खाण्यासाठी, तसे आता दिसूनच मला माहिती पडतं की ते एकदम, आणि तिथे फ्रेश खाण्याची ते वेगळीच मजा आहे. एक पप्पू खा. हा, पप्पू ते- का? ते- आकर हा, पप्पू. हॅपी बर्थडे पप्पू. पप्पू पुन्हा युट्यूबवर पप्पूच झालंय कुठं. कसं वाटलं तुला रेसिपी? मस्त वाटली. आणि ताईने आज केक बनवला तिथून. पपायचा केक आणि त्यावरती पपायचा जॅम, म्हणजे तुम्हाला पपायचा केक पण माहिती पडला आणि पपायचा जॅम पण कसं बनवायचं हे सुद्धा आणि माहिती आज किती पडलं. वर्षाने आज माहिती पडलं असेल सर्वांना की आज पप्पूचा बर्थडे आहे. आम्ही कधीच पप्पूचा बर्थडे नाही केलेला. पप्पूचा बर्थडे आणि ताईचा बर्थडे आम्ही सप्टेंबर मध्ये एकदम करतो. ताईचा 26 सप्टेंबरला ताईचा बर्थडे असतो, तेव्हाच आम्ही पप्पूचा पण बर्थडे आमच्या करतो. फॅमिलीमध्ये किंवा माझ्या फ्रेंड्स मध्ये ताईचा बर्थडे माहिती असेल, पण कोणाला माझा बर्थडे माहित नाही, कारण मी माझा बर्थडे एक दिवस सुद्धा सेलिब्रेट नाही केला. नाही केलेला आहे. आणि सेलिब्रेट करायचं तर मी ताईच्याच वेळी 2 केक आणायचो, 1 केक आणायचो आणि मग सर्वांना बोलवून आम्ही सेलिब्रेट सर्व करायचो. भरपूर आमचे फोटो पण काढलेले आहे त्याच्यामध्ये. पण माझा बर्थडे, मी तुम्हाला एक सांगतो, मला एक सुद्धा मेसेज नाही, कारण माझा बर्थडे मी रिव्हीलच नाही केला कधी कोणाला. आता फर्स्ट टाइम असेल की मी युट्यूबवर सांगितलं की माझा आज बर्थडे आहे. आज माझ्या पप्पूचा बर्थडे आहे. सर्वांनी माझ्या पप्पूला हॅपी बर्थडे करा. फक्त विश सर्वात 1-2च विश येतात, ते फक्त ताईकडून येतात आणि मम्मीकडून येतात, कारण मीच रिव्हील नाही केलं होतं ते. आज आमच्या नातेवाईक माणसामध्ये सुद्धा माहिती नाही की आज पप्पूचा बर्थडे आहे. म्हणजे कधी आम्ही त्याच्या तारखेचा बर्थडे आम्ही केलेलाच नाही. 26 सप्टेंबरचा बर्थडे म्हणजे विचार कर, बर्थडे व्हायचा होता म्हणजे एवढा सर्वांना माहिती आहे. बर्थडे व्हायचा होता, ते पण लॉकडाऊन मध्ये झाला, ताईच्या घरी झाला आणि 20,000 माणसांच्या समोर झाला. ताईची रेसिपी कशी वाटली, बर्थडे केक कसा वाटला, हे सुद्धा आम्हाला कमेंट मध्ये नक्कीच सांगा. नाही तर ताई आली असती. दरवर्षी ताई येते, लग्न नको. झाल्यापासून ताई येते, पण आता येऊच नको म्हटलं. नको उगाच आम्ही म्हटलं तू येऊ नको इथे. मग Risk तिचा नको घ्यायला. मेसेज आला सकाळी की मम्मी मी केक बनवते पप्पूसाठी. म्हटलं बनव. मग तू काय बनवतेस म्हटलं मी खीर बनवते. पप्पू तर बर्थडे करत नाही. रेसिपी एकदम छान आहे, मला एकदम खूप आवडली रेसिपी. ताईचा केक तर बघूनच एकदम मस्त वाटली.